गोंदिया जिल्ह्यात आजपासून पुन्हा शाळेची घंटा वाजली असून वर्ग 8 ते 12वी पर्यंतच्या शाळा सुरू झाल्या आहेत. गोंदियामध्ये 10 जानेवारीपासून शाळा कॉलेज बंद असल्याने विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अभ्यास करावे लागत होते. मात्र तब्बल 21 दिवसानंतर पुन्हा विद्यार्थी शाळेत परत आल्याने विद्यार्थ्यांचे फुल देऊन सत्कार करण्यात आले. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची सुरुवात झाल्याने राज्य सरकारने शाळा महाविद्यालय 10 जानेवारीपासून बंद केल्या होत्या. मात्र पुन्हा कोरोनाचा शिरकाव कमी झाल्यानं शाळा सुरू करण्याची परवानगी दिल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं शिक्षण घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत होते. तर 10वी आणि 12वी वर्गाच्या परीक्षा ऐन तोंडावर आल्याने तसेच शाळा पुन्हा वेळेवर सुरू झाल्यानं शैक्षणिक नुकसान होणार नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आहे. तर पालकांनी देखील आपल्या पाल्यांना शाळेत जाण्यास ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. मला खूप छान वाटत आहे, कारण आम्ही जेव्हा शाळेत आलो तर सर्व सरांनी आपलं स्वागत केला आणि आम्हाला सॅनिटायझर पण केला. मला खूप छान वाटत आहे, कारण आपला अभ्यास पूर्ण बरोबर चालत नव्हता ऑनलाईनमुळे, कारण आपल्याकडे तेवढा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आणि आता संवाद साधता येते सरांबरोबर, आपल्याला आपली समस्या मांडता येते सरांसमोर, तर मला खूप चांगलं वाटत आहे सरांसोबत बोलणं. आपल्याला मित्रमैत्रिणीसोबत आलो ना आम्ही, खूप चांगलं वाटत आहे. माझा गावापासून 20 किलोमीटर आहे आणि तिकडं नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, तर आम्ही शाळेत आलो तर मला खूप चांगलं वाटत आहे. शाळा सुरू झाली तर खूप चांगला वाटला, सरांनी सत्कार केला, सॅनिटायझर वगैरे लावलं आणि आमचा वॅक्सिनेशन पण झालं आहे सर. 20 किलोमीटर अंतरावर राहतो सर आणि अजून आमचा गाव म्हणजे आदिवासी गाव आहे सर, तिकडं म्हणजे काही सुविधा नाही आहे, नेटवर्क वगैरेचं काही सुविधा नाही. अजून जास्त म्हणजे आमच्या शाळेत जास्त विद्यार्थी बाहेर गावचेच आहेत सर, तर त्यांना मोबाईलची सुविधा वगैरे काही नाही आहे, तर त्यांच्यामुळे प्रॉब्लेम होते सर. अजून ऑफलाईन कसा राहिला म्हणजे चांगला होते अभ्यास सर, अजून चांगला आपल्याला एक्सपिरियन्स भेटते, अजून टीचर शिकवतात ते समजतात सर. अजून ऑनलाईनमध्ये कसं आहे सर, प्रॉब्लेम जाते सर, कोणाजवळ मोबाईल नाही आहे, काही नाही आहे, सुविधा नाही आहे, तर त्यांच्यात खूप त्रास आहे सर. म्हणून आमची अशी रिक्वेस्ट आहे की सर तुम्ही पेपर ऑफलाईनच घ्या, अजून चांगला एक्सपिरियन्स पण भेटते सर. अजून मागच्या वर्षी जसं झाला म्हणजे पेपर नाही झाला तर खूप त्रास झाला सर. अजून मार्क वगैरे कमी भेटले हे सर्व प्रॉब्लेम्स आहेत सर. म्हणून आमची अशी रिक्वेस्ट आहे की पेपर ऑफलाईनच घ्या. सर्वात आधी आम्ही जेव्हा शाळेत आलो त्यावेळेस आमच्या शिक्षक वर्गांनी आमचे स्वागत केले पुष्पगुच्छ देऊन. सर्वात आधी तर आम्ही टेम्परेचर चेक करण्यात आला आमचा आणि त्यानंतर ऑक्सिजन लेवलसुद्धा चेक करण्यात आला आणि मग त्यानंतर आम्ही शाळेत एंट्री केली. मला खूप छान वाटत आहे, आजपासून आमची शाळा सुरू झाली त्याबद्दल मी खूप उत्सुकसुद्धा होती शाळेत येण्यासाठी आणि पुष्कळ दिवसानंतरही शाळा सुरू झाली त्याबद्दल मला खूपच आनंद होत आहे शाळेत येताना. आजपर्यंत आमचे क्लास हे ऑनलाईन चालू होते, पण आजपासून आमची शाळा ही ऑफलाईन सुरू झाली आणि या ऑफलाईन शाळेत मला समाधानसुद्धा होते. सर, उद्या जिल्ह्यात कोणकोणत्या वर्गाच्या शाळा सुरू होत आहेत आणि किती शिक्षकांची आरटीपीसीआर चाचणी करण्यात आपण माननीय जिल्हाधिकारी यांच्या सभेतील निर्देशाप्रमाणे 25/1/2022 सभा घेण्यात आली. सभेमध्ये निश्चित करण्यात आलं की सध्या आपण 1 तारखेपासून 8 ते 12 ह्या शाळा आपण सुरू करत आहोत आणि लवकरच उर्वरित 1 to 7 वर्ग चालू करण्याबाबतचे निर्णय यथावकाश घेण्यात येतील. आज कोरोनाचा COVID-19 जो प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्या प्रादुर्भावामुळे शासनाने परत एकदा शाळा बंद केलेली होती 10 डिसेंबरपासून आणि 10 डिसेंबरनंतर विद्यार्थ्यांनी आंदोलन करणं सुरू केलं, त्याच्यामुळे पुन्हा शाळा शासनाला 1 फेब्रुवारीपासून सुरू करायचं ठरवलं. परंतु शासनाने स्थानिक परिस्थितीचा विचार करून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना पूर्ण अधिकार दिलेले होते. जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी सभा घेऊन दिनांक 1/2022 पुन्हा शाळा 8 ते 12वीचे वर्ग सुरू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यानुसार आम्ही सर्व आमच्या शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांशी भेटी घेऊन त्यांचे संमतीपत्र घेतलेले आहेत आणि आम्ही शिक्षक पालक संघाची सभा घेऊन विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्यासाठी प्रवृत्त केलेले आहेत. विद्यार्थी आणि पालकसुद्धा
विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवण्यासाठी खूप उत्सुक झालेले आहेत, कारण जेवढा प्रादुर्भाव शहरामध्ये आहे तेवढा प्रादुर्भाव आपल्या खेड्या भागामध्ये नाही आहे, आणि आजपर्यंत तीनदा शाळा बंद करून सुद्धा आमच्या शाळेची उपस्थिती ही चांगली आहे, आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ऑफलाईनच एज्युकेशन पाहिजे असं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि बोलून सुद्धा दाखवलेले आहेत। त्याच्यामुळे जेवढं ऑफलाईन एज्युकेशन होईल तेवढं विद्यार्थ्यांची प्रगती चांगली होईल, ऑनलाईन एज्युकेशनमध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती ही साध्य होऊ शकत नाही, कारण खेड्यापाड्यामध्ये इंटरनेटचा खूपच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची अधोगतीकडे वाटचाल होत आहे, आणि त्याच्यामुळे शासनाने हा जो उपक्रम राबवलेला आहे ऑफलाईन शाळा सुरू करण्याचा आणि ऑफलाईनच परीक्षा घ्यायची हा फार चांगला उपक्रम आहे, आणि ज्या भागामध्ये प्रादुर्भाव जास्त असेल त्या भागासाठी त्यांनी एक वेगळा विचार करण्याचं सुचविलेलं आहे। तर शाळेमध्ये 10 डिसेंबरच्या अगोदर आम्ही शाळेमध्येच 4 दिवस कॅम्प घेतलेला आहे। वयोगट 15 ते 18 या वयोगटामधील विद्यार्थी सर्वसाधारणपणे वर्ग 9वी ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी आहेत। मॅक्झिमम जॉब